नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या YouTube चॅनल मध्ये, अर्थात चैतन्य गोरे YouTube चॅनल मध्ये। तर तुम्ही आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राइब नसेल केले तर लगेच सबस्क्राइब करा आणि शेजारचा घंटा वाजवून टाका आणि व्हिडिओला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की रील्स बनवण्यासाठी लागणारे 3 ॲप। तर चला सुरू करूया। पहिला ॲप आहे ओपन कॅमेरा। हे ॲप मधून तुम्ही बेस्ट क्वालिटीचे व्हिडिओ शूट करू शकता आणि फोटो सुद्धा क्लिक करू शकता। तर ह्या 3 ॲपची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये फाइल केली आहे, ती फाइल तुम्ही डाउनलोड करा आणि त्यासाठी एक पासवर्ड असणार आहे, तो पासवर्ड व्हिडिओ मध्ये कुठेही दिसू शकतो। चला दुसरा ॲप बघूया। तर दुसऱ्या ॲपची खासियत अशी आहे की तुमच्याकडे जर आयफोन नसेल तर तुम्ही अँड्रॉइड फोन मध्ये आयफोन सारखे व्हिडिओ आणि फोटो एडिट करू शकता आणि त्या ॲपचं नाव आहे वास्को। एक नंबर ॲप आहे, तो पण ॲप त्या फाइल मध्ये। नंबरचा ॲप आहे VN। त्यामधून तुम्ही शेक इफेक्ट टाकू शकता, म्युझिक ऍड करू शकता आणि कडक स्लो मोशन ही करू शकता। नमस्कार मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर त्या 3 ॲपची डिस्क्रिप्शन मध्ये फाइल आहे आणि ती डाउनलोड करा आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओ मध्ये कुठे पण भेटला असेल। तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल। जय हिंद।